हाय फ्रेंड्स, ब्लॅक पेपर चिकन बनवलेलं आहे गटारी स्पेशल। त्याच्यानंतर झणझणीत असं मालवणी सुक्कं चिकन बनवले आपण। मस्तपैकी असं तिखट मालवणी चिकन, त्याच्याबरोबर गावरान असा मस्तपैकी रस्सा बनवलेला आहे। तर आता गटारी जवळ आलेली आहे, तर त्याच्यासाठी मेनू काय बनवायचा, तर आपण हा मेनू बनवू शकतो। तर इथे मी आता आधी ब्लॅक पेपर चिकनचा पावडर मसाला करून घेते। तर 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा जिरं, त्याच्यानंतर 1 चमचा आपण बडीशेप घेतलेली आहे। तर रोस्ट करून घ्यायचं आहे, चांगलं फ्राय करून घ्यायचं ते गरम होईपर्यंत। तर 1 ते 2 मिनिटांनंतर गरम होतो, नंतर मग मिक्सरला त्याची पावडर करून घ्यायची। तर पावडर आता आपली रेडी झालेली आहे। तर ब्लॅक पेपर चिकनचा मसाला रेडी झालाय आता। तर आता आपण प्रोसिजर सुरू करूया। तर तेल गरम करत ठेवलंय मी पॅन मध्ये, त्याच्यामध्ये 1 मोठा कांदा टाकायचा आहे, चांगलं फ्राय करून घ्यायचा कांदा टाकून। नंतरच आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत। तर कढीपत्ता टाकलाय मी, कढीपत्ता सुद्धा फ्राय करून घेऊया। नंतर त्याच्यात हळद टाकायची आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा। आणि आता हे मसाले आपण मिक्स करून घेऊया चांगले। तर ब्लॅक पेपर चिकन खूप छान होतं, टेस्ट सुद्धा खूप छान येते, स्पायसी असं लागतं। आणि एक ॲडिशनल रेसिपी म्हणून होते, हे एक साईड डिश म्हणून चिकनची। आता मी इथे बोनलेस चिकन घेतलेले आहेत। तर बोनलेस चिकन घ्यायचे, फ्राय करून घेऊया, चांगले शिजवायचे आहेत ते। आपण त्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरणार नाही आहोत, पूर्ण वाफेवर शिजवणार आहोत। तर 2 ते 3 मिनिटं चांगलं ढवळून ते फ्राय करून घ्यायचं। तर 2 ते 3 मिनिटांनंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवूया। आता माझ्या गार्डनमध्येच मी कोथिंबीर ग्रो करते, तर ती आता मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला ती रेसिपीला वापरता येईल। तर कोथिंबीरीचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, गार्डनमध्ये कशी उगवायची ती धने टाकून। तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, तुम्ही नक्की बघून घ्या, खूप अशी छान होते। त्याच्यानंतर सुगंध सुद्धा खूप छान असतो त्याचा, फ्रेश असते एकदम। तर छान अशी माझ्या गार्डनमधली कोथिंबीर आपण रेसिपीला वापरणार आहोत। तर चिकन आता शिजलंय चांगलं, त्याच्यामध्ये वरून आता हा ब्लॅक पेपर चिकनचा मसाला टाकूया आपण बनवलेला। त्या वाफेला आता पाणी सुटलंय वाफेने। तर पुन्हा एकदा 2 मिनिटांनंतर चिकन आपलं आता रेडी आहे। ब्लॅक पेपर मधलं, काळी मिरी मधलं चिकन खूप छान लागतं चवीला। चवीनुसार मीठ टाकूया त्याच्यामध्ये। तर आता आपलं ब्लॅक पेपर चिकन रेडी आहे। तर आपण नंतर मालवणी चिकन सुद्धा बघणार आहोत, मालवणी गावरान रस्सा कसा बनवला जातो चिकनचा, तो सुद्धा मी दाखवणार आहे। तर या 3 डिश मस्तपैकी आपण गटारीला बनवू शकतो। तर आता चिकन रेडी झालंय, तर फ्रेश अशी कोथिंबीर टाकूया। त्याच्यानंतर माझ्या गार्डनमध्येच तमालपत्र आहे, तर ते आता मी कट करून घेते, कारण की मला मालवणी सुक्कं चिकन बनवायचं आहे। तर त्यासाठी मी ही जी तमालपत्राची पानं आहेत ती कट करून घेते। तर आपण फोडणीला वापरूया। तर आता तेल गरम झालेलं आहे, तर ती पानं मी धुवून घेतलेत। त्याच्यामध्ये दालचिनी, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी अशी कार्डमन म्हणजे वेलची, कांदा आपण फोडणी रेडी केलेली आहे। नंतर त्याच्यात हळद टाकायचे, गरम मसाला टाकलेला आहे, लाल मिरची पावडर टाकले, जिंजर गार्लिक पेस्ट टाकायची 1 चमचा आणि मिक्स करून घेऊया चांगलं। तर फोडणीमध्ये तुम्हाला हवे ते मसाले तुम्ही टाकू शकता। तर आता मी इथे चिकन टाकलंय, ते सुद्धा मी थोडं बोनलेस असं घेतलेलं आहे। तर मालवणी चिकनच्या खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, तुम्ही बघू शकता। झाकण ठेवून द्यायचं। तर हे सुद्धा वाफेवरच शिजवायचं, याच्यामध्ये सुद्धा आपण पाणी टाकणार नाही आहोत।
तर आता हे अर्ध कुक झालेलं आहे, पण आपल्याला चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकले मी. छान असा कलर येतो चिकनला आणि ती तिखटसुद्धा नसते. तर चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आहोत. तर कांदा खोबऱ्याचं जे आपण वाटण नेहमी बनवतो तसंच बनवायचं. तर इथे मी हे 2 चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. खूप छान चव येते. तुम्हाला हवं तर तुम्ही चिकन मसालासुद्धा वापरू शकता. मीठ टाकायचं चवीनुसार आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर आपलं आता कोथिंबीर टाकून सर्व करून घेतलेलं आहे. मालवणी सुक्कं चिकन रेडी झालेलं आहे. छान झणझणीत आणि चवीला सुद्धा खूप छान असतं. त्याच्यानंतर आपण रस्सा बनवून घेऊया. तर मी परत तमालपत्र टाकले फ्रेश असं गार्डनमधलं. लवंग टाकलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण हिरव्या वेलच्या टाकलेल्या आहेत. फोडणीमध्ये आपल्याला हवं ते आपण टाकू शकतो. कांदा टाकला आहे मी. तर कांदा सगळं फ्राय करून घ्यायचा. त्याच्यातच लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि चिकन टाकून आपण आता ते ढवळून घेऊया चांगलं. चांगलं ढवळून घ्यायचं. कलर छान येतो रश्श्याला जेव्हा आपण तेलामध्ये मसाले टाकतो त्यावेळी. तर आपण झाकून ठेवूया. 2 ते 3 मिनटं झाकून ठेवायचं. चिकन असं अर्ध कुक झाल्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची, म्हणजे कलर सुंदर येतो रश्श्याला. तर मी रश्श्यामध्ये सगळे बोन टाकलेले आहेत, कारण की चव सुंदर असते एकदम रश्श्याची. आता कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं पुन्हा एकदा आणि मिक्स करून घेऊया चांगलं. कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये मी कोथिंबीर सुद्धा टाकले, म्हणून त्याचा कलर छान असा हिरवा आलाय. तुम्हाला हवे तर तुम्ही वरून टाकू शकता. तर आता आपला रस्सा आपण आता बॉईल करायला ठेवून देऊया चांगला. मग 5 ते 7 मिनिटानंतर चिकनसुद्धा चांगलं शिजतं आणि आपला रस्सासुद्धा रेडी असतो. मीठ टाकले मी चवीनुसार आणि हवं त्या क्वांटिटीमध्ये करून घ्यायचं. तर आपलं आता सुकं चिकन, त्याच्यानंतर मस्तपैकी असं ताट रेडी केलेलं आहे. तर सुकं चिकन वाढून घेतलंय. नंतर रस्सा वाढून घ्यायचा आणि चवीला छान असं साईड डिश म्हणून ब्लॅक पेपर चिकन, झणझणीत असा मस्तपैकी गावरान रस्सा, त्याच्यानंतर मालवणी सुकं चिकन, ब्लॅक पेपर चिकन गटारीसाठी रेडी आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय. टेक केअर.